दिस न्यूज इज स्पॉन्सर्ड बाय अभ्युदय पाइल्स। नमस्कार, मी आचल लोखंडे, महान्यूज 7 प्रादेशिक बातमीपत्रात आपलं स्वागत आहे। एक नजर टाकूया राज्यभरातील काही महत्त्वाच्या आणि निवडक घडामोडींवर। त्याआधी नजर टाकूया हेडलाईन्सवर। यवतमाळ रेती घाटावर अवैधरित्या रेती उपसा सुरू, जिल्हा महसूल आणि पोलीस विभागाची संयुक्त धडक कारवाई। पुढारी प्रचारात मस्त आणि पाण्यासाठी जनता त्रस्त, आमगाव तहसीलमधील 33 गावातील पाणी प्रश्न पेटला। आणि नागपूर मतदारांनो, 6 एप्रिलला कस्तुरचंद पार्कवर नक्की या, जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांचं आवाहन। आणि आता बातम्या सविस्तर। काही दिवसापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील एका रेतीघाटावर अवैध रेती तस्करी संबंधाने वाद होऊन अग्निशस्त्राद्वारे गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न आणि वाहनांची तोडफोड करण्याचा प्रकार झाला होता। सदर प्रकारासंबंधाने पोलीस ठाणे महागाव येथील संबंधिताविरुद्ध खुनाचा प्रयत्न करून दंगा केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता। आगामी काळात असणाऱ्या लोकसभा निवडणूक दरम्यान जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये आणि शांतता राहावी व पुन्हा असा कोणताही प्रकार जिल्ह्यात घडून येऊ नये या दृष्टीनं माननीय जिल्हा दंडाधिकारी यवतमाळ आणि माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी संयुक्तरित्या छापा कारवाईची मोहीम आखून दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी रात्री दरम्यान पोलीस ठाणे बाबुळगाव आडणी आणि महागाव हद्दीतील रेती घाटावर धडक छापामार कारवाई केली। आमगाव तालुक्यातील 33 गावांना पिण्याचं पाणी पुरवठा करणारी बनगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना थकीत बिलापोटी बंद पडल्यानं मागील 7 दिवसांपासून भर उन्हाळ्यात पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे। सदर योजनेअंतर्गत 33 गावे पाण्यासाठी वनवन भटकत असताना मात्र राजकीय पुढारी प्रचारात मस्त दिसत आहेत, तर दुसरीकडे जनतेचे पाणी मिळावे यासाठी त्रस्त झालेले आहेत। प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com। विश्रांती नंतर पुन्हा आपलं स्वागत, बघूया पुढील घडामोडी। लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी स्वीप अंतर्गत विशेष भर देण्यात येत आहे। नागपूर आणि रामटेक मतदारसंघात मतदानाचे प्रमाण हे मतदारांनी मतदान केल्याशिवाय वाढणार नाही, राष्ट्रीय कर्तव्याच्या भावनेतून मतदारांनी पुढे यावे या दृष्टीनं समाजातील प्रत्येक घटकाशी आम्ही संवाद साधत आहोत। मतदान करण्याचा संदेश जनमानसात रुजावा या दृष्टीने येत्या 6 एप्रिल रोजी कस्तुरचंद पार्कवर भव्य मतदान साक्षरता कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली। महान्यूज 7 ब्युरो रिपोर्ट, नागपूर। वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्याचे ठिकाण संपूर्ण परिसरातील अनेक गावातील ग्रामीण भागातून शेतकरी बांधव आणि नागरिक बांधव स्टॅम्प खरेदी करण्यासाठी तहसीलच्या ठिकाणी जातात, मात्र तहसीलमध्ये स्टॅम्प विक्रेता हा कधी उपस्थित असतो तर कधी अनुपस्थित। तहसीलमध्ये फक्त एकच व्यक्ती स्टॅम्प विक्री करतो, यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय। आणि यासह प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा महान्यूज 7। नमस्कार। दिस न्यूज इज स्पॉन्सर्ड बाय अभ्युदय पाइल्स। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com। अरे बाराती आ गए। दीदी, दूल्हा तो घोड़ी पर नहीं, हीरो पर आया है। मेरा हीरो है, हीरो पर ही आएगा। अब बारात घोड़ी पर नहीं, हीरो पर आएगी। आलीशान से शादियों के कपड़ों की खरीद पर हर रोज मिल रही है 1 लाख की हीरो स्कूटर गिफ्ट। तो जोर शोर से शादी की शॉपिंग कीजिए। आपका जिससे हो मान, आलीशान। TNC अप्लाई। Londhi Jewelers in Gokulpet, Nagpur is a recognized name in the city since 1992. They have been making the finest pieces of jewelry for over generations.
एमएनजी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल एंड रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ नागपुर अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ आईसीयू, मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर, मैटरनिटी सर्जरी एंड लैप्रोस्कोपी सर्जरी, ऑर्थोपेडिक एंड जॉइंट रिप्लेसमेंट, डायलिसिस यूनिट, पैथोलॉजी एंड फार्मेसी। आर एड्रेस विनोबा नगर खरपी रिंग रोड नागपुर। आर कॉन्टैक्ट 8668792352, 9801980100।